कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म मागे घ्यायचा आणि चिन्ह वाटपाचा शेवटचा दिवस होता. खरं पाहिलं तर संदेशभाई पारकर आणि आम्ही एका प्रक्रियेमध्ये काम केलेली माणसं होतो. संदेशभाई माझे दोस्त म्हणा किंवा माझे नेते म्हटलं तरी हरकत नाही, पण लोकसभेमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे फॉर्म भरण्याचा आणि माझी एक प्रबळ इच्छा होती की आपण विधानसभेला फॉर्म भरावा. पण म्हटलं आता आपण लढलो तर नुकसान होणार आहे संदेशभाईंचं, आणि तो सारासार विचार करून मी स्वतः निर्णय घेतला. यांनी मला विनंती केली, आनंदभाई पिळणकरांनी, माझे जवळचे दोस्त आहेत, तर निर्णय केला आणि संदेशभाईंना जाहीर पाठिंबा, बिनशर्त जाहीर पाठिंबा मी त्यांना डिक्लेअर केलेला आहे. फॉर्म भरलं होतं. आमचे विधानसभेचे उमेदवार संदेश पारकर साहेब आमचे जवळचे संबंध आहेत आणि माझ्या स्वखुशीने मी मागे घेऊन त्यांना आम्ही पाठिंबा जाहीर केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.